हॅलो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, जर तुम्हाला नवीन नवीन गव्हर्नमेंट जॉब्सबद्दल नोटिफिकेशन्स पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर आजच्या जॉबची नोटिफिकेशन्स म्हणजेच जाहिरात आहे की नागपूर महानगरपालिकामध्ये अग्निशामक विमोचक पदाच्या नवीन 100 जागांसाठी भरती जाहीर झालेली आहे मित्रांनो, 2022 मार्च महिन्यामध्ये. ठीक आहे, तर संपूर्ण माहिती जाणून बघण्यासाठी आपण संपूर्ण व्हिडिओ बघाव्या असं मला वाटते. ठीक आहे, तर चला आपण व्हिडिओ सुरू करूया. नागपूर महानगरपालिकामध्ये भरती 2022, पदाचे नाव अग्निशामक विमोचक फायरमॅन, रिक्त पदे 100 पदे, पदाचे नाव अग्निशामक विमोचक फायरमॅन, वेतन 20,000 रुपयांपासून सुरू, नोकरी ठिकाण नागपूर आहे. अर्ज शुल्लक खुल्या प्रवर्गासाठी 300 रुपये, राखीव प्रवर्गासाठी 150 रुपये. अर्ज करण्याची शेवटची तारीख 26 मार्च 2022. ठीक आहे, तर अजून माहिती आपण बघूया. बघा, इथे पदाचे नाव अग्निशामक विमोचक, रिक्त पदे 100 पदांसाठी जाहिरात सुरू झाली आहे मित्रांनो. नोकरी ठिकाण तुमचं नागपूर राहील. पूर्ण भारतातले लोक यासाठी अप्लाय करू शकतात. आवेदनाची तारीख ऑनलाईन आपण यात अप्लाय करू शकतो. मित्रांनो, मागून आवाज येत असेल त्याबद्दल मला माफ करा, कारण की खूप जास्त महत्त्वाची हे वॅकन्सी होती म्हणून मी लगेच या व्हिडिओला सुरुवात केली आहे. ठीक आहे, तर अर्ज खुल्या प्रवर्गासाठी 300 रुपये, राखीव प्रवर्गासाठी 150 रुपये ही आहे. त्यानंतर यात अप्लाय करण्यासाठी ऑफिशियल वेबसाईटची लिंक यांनी दिलेली आहे, https://www.nmcnagpur.government.in. ठीक आहे, आणि हे अप्लाय ॲप्लिकेशन मोड हे ऑफलाईन नाही आहे मित्रांनो, ऑनलाईन आहे. मी तुम्हाला ते पण सुरू करून दाखवतो. ठीक आहे, तर आपण पहिले फिजिकल बघून घेऊ, एज्युकेशनल क्वालिफिकेशन आणि फिजिकल काय लागतात. मग आपल्याला 10वी 12वी आणि ग्रॅज्युएशन जरी असेल तरी चालेल. तुमच्या पाशी जर स्टेट फायर ट्रेनिंगचं जर सेंटर हे असेल सर्टिफिकेट तर खूपच चांगलं, नसेल तरी चालेल. नसेल तरी तुम्ही याच्यात अप्लाय करू शकता. मराठीचं पूर्ण तुम्हाला ज्ञान असलेलं पाहिजे. आता फिजिकल क्रायटेरिया आपण बघून घेऊया. उंची 165 तुमची असलेली पाहिजे. महिला उमेदवारांची उंची 162 सेंटीमीटर असली पाहिजे. छाती साधारण तुमची 81 सेंटीमीटर असली पाहिजे मुलांची. ठीक आहे, आणि फुगवल्यानंतर ते 5 सेंटीमीटर वाढली पाहिजे. महिलांसाठी ते लागू नाही आहे. महिलासुद्धा या फॉर्मसाठी अर्ज करू शकतात. वजन कमीत कमी महिलांचंसुद्धा आणि पुरुषांचंसुद्धा 50 किलोच्या वर्त पाहिजे. दृष्टी चांगली असली पाहिजे. त्याच्यानंतर वयोमर्यादा 17/3/2022 रोजी उमेदवाराचे वय 18 वर्ष असले पाहिजे आणि कमाल 30 वर्ष. कमाल म्हणजे जास्तीत जास्त 30 वर्ष असले पाहिजे. ओके, त्याच्यानंतर एज लिमिट तुमची मी सांगितली आत्ता 18-30 असली पाहिजे. सिलेक्शन प्रोसेस तुमची साधारण आहे, टेस्ट आहे, त्याच्यानंतर इंटरव्ह्यू आहे. ओपन कॅटेगरीसाठी मी पहिलेच ॲप्लिकेशन फीस सांगितली तुम्हाला 300 रुपये, आणि रिझर्व कॅटेगरीसाठी 150 रुपये. लास्ट डेट याच्यासाठी 26 मार्च 2022 आहे. येथे बघा तुम्ही अप्लाय ऑनलाईन इथे लिहून आहे, मी तुम्हाला याच्यावर टिक करून दाखवतो. ठीक आहे, इथे तुमचा नंबर ॲड टाकायचा, इथे जनरेट OTP होईल. ठीक आहे, त्याच्यानंतर असा फॉर्म तुमच्यासमोर उघडून येईल. एक मिनिट, मी तुम्हाला हलवून थोडंसं हे बघा, हे पूर्ण फायर रिक्रुटमेंट पूर्ण क्रोम ब्राउझरवर हे सुरू आहे मित्रांनो. ओके, त्याच्यानंतर याला खालीसुद्धा मी तुम्हाला करून दाखवतो आहे. ह्या पूर्ण फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला इथे सबमिटसुद्धा करता येईल. ठीक आहे, एक मिनिट, हां हे बघा, इथे सबमिटचं ऑप्शन आहे, ते सबमिटसुद्धा तुम्ही करू शकता. आता संपूर्ण फॉर्म कसा भरायचा आहे हे मी तुम्हाला स्पीडमध्ये सांगून देतो. ठीक आहे, तुम्ही आरामशी बघा. आणि व्हिडिओची क्वालिटी खराब येत असेल मित्रांनो तर तुम्ही क्वालिटीमध्ये जाऊन 360p/240p करून बघू शकता. इथे फर्स्ट नेम तुमचं नाव, तुमच्या पप्पांचं नाव, तुमचं लास्ट नेम, तुम्ही कोणत्या शहरात राहता, कोणत्या तालुक्यात राहता, शहरात राहता, राज्य, पिनकोड, आणि तुमच्या फोटोसाठी फाईल JPG असला पाहिजे. त्यानंतर तुमच्या आईचे नाव, तुमच्या पप्पांचे नाव, जन्मतारीख, आजची जर रोजी वय, या तारखेला किती वय आहे तुमचं, जेंडर तुम्ही मेल आहात फिमेल आहात, कॅटेगरी तुमची काय आहे, SC ST OBC जे आहे ते. त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी तुमच्यापाशी आहे की नाही, त्यानंतर व्हॅलिडिटी नंबर का आहे, ईमेल आय डी तुमचा, तुमचा मोबाईल नंबर, त्यानंतर आहे ॲड्रेस म्हणजेच ॲड्रेस नंबर 1 परमनंट ॲड्रेस टाकू शकता तुम्ही. त्यानंतर करस्पॉन्डंट ॲड्रेससुद्धा टाकू शकता. जो ॲड्रेस इथे टाकाल तोच ॲड्रेस इथेसुद्धा टाकावा लागेल. त्यानंतर इफ द कॅन्डिडेट इज इन फॉलोइंग कॅटेगरी, ड्रायव्हिंग लायसन्स आहे का तुमच्यापाशी, मग त्याचा फोटो टाकायचा आहे. तुम्ही हे याच्यावर तुम्ही नो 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 करायचं,
ठीक आहे, बघा, नो प्रोजेक्ट अफेक्टेड, नो अर्थक्वेक विक्टिम, नो अफेक्टेड ड्यू टू डॅम, नो, ठीक आहे, नो नो वर क्लिक करायचं. त्यानंतर इथं असं विचारलं आहे की तुम्ही स्टेट प्लेयर आहात का, राज्यस्तरीय खेळाडू आहेत का. मी आहे तर मी हो टाकणार, तुम्ही आहे तर तुम्ही नाही टाका, ठीक आहे. त्यानंतर गव्हर्नमेंट पार्ट टाईम एम्प्लॉय आहे का, तुम्ही नाही आहे तर नाही टाकायचं. त्याच्यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशन तुमची काय झाली आहे, सर्वात हाय व्हॅल्यू जरी टाकलीच चालेल, नाहीतर इथं 10th 12th आणि ज्याबद्दल तुमचं ग्रॅज्युएशन झालं आहे ते सुद्धा याच्यात ॲड केलं तरी चालेल. त्यानंतर इथं जर तुम्ही कोणत्या कंपनीमध्ये फायरमॅन म्हणून काम केलं असेल, जसं मी केलं आहे, तर मी इथे टाकणार, ठीक आहे. त्यानंतर इथं तुमची हाईट, चेस्ट, मुलींसाठी चेस्ट अप्लिकेबल नाही आहे, वेट आणि विजन तुमचं कसं आहे ते त्याच्यात टाकायचं आहे, ॲड करायचं आहे. त्यानंतर मस्ट हॅव पास्ट कोर्स ऑफ स्टेट फायर ट्रेनिंग सेंटर, मस्ट हॅव पास्ट कोर्स ऑफ महाराष्ट्र टेक्निकल एज्युकेशन कॉर्पोरेशन ऑल इंडिया लोकल सेल्फ. टेक्निकल क्वालिफिकेशन डिटेल्स इथे तुम्हाला टाकायचं आहे, आहे की नाही आहे. जर तुमच्यापाशी नसेल तरी तुम्ही इथे अप्लाय करू शकता, ठीक आहे. नंतरचं नंतर पाहिलं जाईल, तुम्ही पहिले अप्लाय करून घ्या, कारण की पहिले टेस्ट आहे नंतर इंटरव्ह्यू आहे, म्हणजे तुम्हाला त्रास होणार नाही. एज लिमिट रिलॅक्सेशन जर तुम्हाला पाहिजे असेल तर इथे तुम्ही अप्लाय करू शकता. रिझन्स एज लिमिट रिलॅक्सेशन काय आहे, तुम्ही एस सी आहेत म्हणून तुम्हाला एज रिलॅक्सेशन हवं आहे असं वगैरे, तर तुम्ही इथे ॲड करू शकता. डॉक्युमेंट्स अपलोड करा, इथे तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे आणि हे बघा इथे सबमिट आहे, सबमिटच्या जागेवर तुम्हाला क्लिक करायचं आहे, तुम्ही सबमिट होऊन जाल, ठीक आहे. समोरचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो आहे 5 मिनिट, ठीक आहे. तर व्हिडिओमध्ये सुरू करा. त्यानंतर तुम्हाला इथे काय रिझन आहे, तुम्हाला वयमर्यादा जास्त पाहिजे ते करायचं. त्यानंतर प्लेवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा डॅशबोर्ड दिसणार, एक मिनिट, असा डॅशबोर्ड दिसल्यानंतर तुम्हाला तुमचं नाव नंबर हे दिसणार. त्यानंतर इथे तुम्ही पेवर क्लिक करायचं, पेवर मित्रांनो क्लिक केल्यानंतर थोडं डाटा स्लो आहे म्हणून पेवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असे ऑप्शन्स दिसणार, क्रेडिट, डेबिट, UPI वॉलेट, QR वगैरे. त्यानंतर तुम्ही कोणत्याही एक ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पेमेंट करायचं आहे. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला स्लिप जे आहे ते तुम्हाला त्यामध्ये भेटणार. स्लिप भेटल्यानंतर त्याला स्क्रीनशॉट काढून जरूर ठेवायचं आठवणीसाठी, ठीक आहे. त्यानंतर तुम्ही वापस जायचं त्या पेजवर, त्या पेजवर गेल्यानंतर तुम्ही फॉर्मला प्रिंट करायचं आहे, ओके. एक मिनिट मी दाखवतो आहे, बघा आपण त्याच्यावर वापस आलो आहे. वापस आल्यानंतर तुम्ही त्या पूर्ण डॅशबोर्डच्या खाली जायचं, खाली सबमिट, कॅन्सल और रिसेट म्हणून ऑप्शन मिळतं तुम्हाला. बघा प्रिंट आणि पे म्हणून सुद्धा ते झालं, त्यानंतर प्रिंट आणि पे म्हणून ऑप्शन मिळतं, तर प्रिंटवर क्लिक करायचं. प्रिंटवर तुम्ही क्लिक केल्यानंतर हा तुम्हाला पूर्ण फॉर्म तुम्हाला एका PDFमध्ये मिळणार, ठीक आहे. त्या PDFमध्ये मिळणार म्हटल्यावर म्हणजे सेव्ह ॲज अ PDF तुम्हाला ते करावं लागणार. तिथं सेव्ह ॲज अ काहीतरी लिहून राहतं, तर तुम्हाला सेव्ह ॲज अ PDF करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर हा पूर्ण फॉर्म तुम्हाला सेव्ह होऊन जाईल, ठीक आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. थँक्स फॉर वॉचिंग. तर मित्रांनो, तुम्हाला इथे प्रतिज्ञापत्र अपलोड करा हे दिसते. त्यानंतर मी तुम्हाला ते प्रतिज्ञापत्र तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण देऊन देईल, ठीक आहे. जसंच्या तसं कॉपी करून तुमचं फक्त नाव, तुमच्या पप्पाचं नाव चेंज करून, जसंच लिहून तुमची स्वाक्षरी करून ते तुम्हाला त्या जागेवर अपलोड करून टाकायचं आहे, ठीक आहे. जर व्हिडिओ आवडला असेल आणि असेच जॉब नोटिफिकेशन तुम्हाला रोज रोज पाहिजे असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. थँक्स फॉर वॉचिंग. धन्यवाद.